गोंयांत शिवसेना नव्यान सक्रीय जाल्या. एकनाथ शिंदे गटाच्या शिवसेनेन गोंयांत वांगडीपद मोहिमेक सुरवात केल्या. 2027ची विधानसभा वेंचणूक पक्ष लढयतलो. गोंयचे कितलेशेच राजकीय फुडारी शिवसेनेच्या संपर्कात आसा म्हण शिवसेना फुडारी आनंदराव अडसूळ हांच्यांनी म्हायती दिल्या. RDX गोवा खातीर पणजेच्यान गौतम शिरोडकार. अस्तित्व गोवा में नहीं है. ये जो आप बोल रहे हैं कि नया करेंगे, नया चलेंगे, ये एक्सपेरिमेंट टीएमसी और आम आदमी ने किया है. बट टीएमसी और आम आदमी पार्टी जस्ट एक इलेक्शन पहले आई थी. गोवा 25 साल में है और जो राजनीति बदली है पिछले 2 साल में, तो क्या वजह है जो 25 साल में शिवसेना को नहीं सक्सेस मिला, वो आने वाले समय में क्या? मैंने ये बताया कि जो सालों से शिवसेना थी मुंबई में, महाराष्ट्र में, उसमें लोग बाहर क्यों आए, नया सरकार क्यों बना है? जो शिवसेना प्रमुख की विचारसरणी थी वो अगर हमारे उनके खुद लड़के अगर नहीं रखते हैं, इसलिए बाहर सरकार भी चल रही है. जो 2.5 साल में पिछले नहीं हुआ था 9 महीने में हुआ है. तो ये जनता के सामने मैसेज जा है. इसलिए मैं बोल रहा हूं, हम पुनर्लॉन्चिंग कर रहे हैं, उसको नहीं उठा रहे जो बदनाम हो चुकी है शिवसेना. ये शिवसेना उद्धव ठाकरे की नहीं है, ये शिवसेना एकनाथ शिंदे जी की है. इसलिए तो 19 राज्यों में हम फैल चुके हैं. नॉर्थ के हैं, साउथ के हैं, और इसका कोऑर्डिनेशन मैंने बताया कि मेरा लड़का कैप्टन अभिजीत कर रहे हैं. और इनके कारण मैं उसके काम में थोड़ा हस्तक्षेप कर रहा हूं, सम्मान्य अंशुमन के कारण. ये तो मैं उनके ऊपर थोप दिया था, वो कर भी रहा था. लेकिन जहां जहां मैं जाता हूं, जिनको जहां इनका सपोर्ट मिलता है, तो इसलिए मैं आया. तो एक नई उम्मीद के साथ, नए विचारों के साथ. और विचार ये है, जहां भी जाए कॉमन आदमी का हम भला करने का सोच लेके आ रहा है. So within next 1 year लोकसभा चुनाव है. So गोवा में भी आपकी पार्टी लोकसभा में कैंडिडेट. बिल्कुल हम यही उम्मीद लेके आए हैं. खाली चुनाव लड़ना जीतने के लिए नहीं, गोवा एक पोटेन्शियल स्टेट है. प्रयोजन असं सांगता. तर यासाठी तुम्ही काय गोव्याच्या मुख्यमंत्र्यांशी चर्चा वगैरे केली की महाराष्ट्र? पहिले गोष्ट लक्षात ठेवा, समोरचा माणूस कुणी आपल्याला किंमत केव्हा देतो, ज्यावेळी आपण काहीतरी आहोत हे सिद्ध करतो. ज्यावेळेला या ठिकाणी पार्टी आम्ही तयार करू आणि पार्टी लॉन्च करून त्या ठिकाणी तिचा विस्तार करू, त्यावेळेला समोरचे लोक आपोआप आम्हाला सांगतील तुम्ही आणि आम्ही एकत्र येऊन निवडणूक. त्यामुळे आमची पहिल्यांदा भूमिका ही राहील, आम्हाला पार्टी उभी करायची आहे, शिवसेना नावाची, तिला मोठी करायची आहे, जेणेकरून समोरच्या भारतीय जनता पार्टीला पण वाटलं पाहिजे आता यांच्यावर अलायन्स करायला काही हरकत नाही, यांच्यावर निवडणूक लढायला काही हरकत नाही. पण जे करायचं ते प्रॅक्टिकली आपण पहिल्यांदा आपली पार्टी उभी करायचं, तिचं नेटवर्क तयार करायचं आणि कामातून तयार करायचं. जे कोणी आमच्यावर कार्य करतील त्यांना आम्हाला मदत करायची आहे, त्यांच्या माध्यमातून विविध कार्यक्रम राबवायचे. काही स्थानिक जे आता पक्ष आहेत त्यांची जवळीक खूप आहे. फॉर एक्झाम्पल आरजी गोव्याचा पक्ष आहे, त्यांची आणि मंगेश चिवटे यांची फार जवळीक आहे. तुम्ही त्यांना आरजी पक्ष जो गोव्याचा आहे त्यांना तुम्ही भेटणार का? त्यांच्याशी काही भेट झाली आहे का? किंवा त्यांच्याबरोबर तुम्ही युती वगैरे तसं काही करणार? तुम्ही मुख्य प्रश्नाला हात घालताय. मी सांगितलं ना, काही लोक जे आहेत आमच्या संपर्कामध्ये आहेत, आम्ही रिसर्च त्यांच्याशी बैठक करू, विचारांची देवाणघेवाण करू, त्यांच्या काय अपेक्षा आहेत त्या विचारात घेऊ आणि त्या दृष्टीने एकत्र येऊन मग आम्ही लॉन्च करू ना. आरजी संपर्कात आहे का तुमच्या? मी तुम्ही पुण्यात लक्ष देऊन ऐकलं नाही की काही लोक संपर्कात आहेत, त्यात आरजी आहे का? मी असं काय सांगणार नाही तुम्हाला. आजच्या घडीला तुम्ही नाही म्हणत नाही, नाही म्हणत नाही, होई म्हणत नाही, पण तुम्हाला मी दाखवेन ना. आमने सामने जब भी आएंगे तो एक प्रोग्राम होगा, आप लोगों को दावत दी जाएगी, आपकी जरूरत होगी हमें, हमारी ये पार्टी नहीं तो यहाँ की लॉन्च करने की. लेकिन आरजी के लीडर आपको मिले थे ना, आपके पार्टी के लीडर को मिले थे ना? आरजीचे स्थानिक नेत्यांनी क्लॅरिफाय नाही करे. एकनाथ शिंदेची भेट घेतली होती मधल्या काळात आणि स्तुती मी भेटी अनेक जण त्यांची घेतात, आमची घेतात. सन्माननीय अंशुमन मुळे अनेक लोक आम्हाला भेटतात. हे सगळं एकत्र करूया आपण.
ह्या सगळ्यांना जे जे कोणी असतील त्यांना एकत्र घेऊया, एकत्र करूया आणि एक मोठं फंक्शन करूया.